मनीषा रेसिपीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे। आज आपल्याला साबुदाणा वडा बनवायचा आहे। त्यासाठी 1 वाटी साबुदाणे रात्रीच भिजवून ठेवलेले होते मी। 1 वाटी साबुदाणे रात्री भिजवायचे रात्रभर। एका पाण्याने ते धुवून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालून ते तसेच ठेवायचे रात्रभर झाकून। सकाळी उठल्यावर 2 बटाटे उकडायचे पाण्यामध्ये घालून। आपण जसे बटाट्याच्या कोरड्या भाजीसाठी बटाटे उकडतो तसे बटाटे उकडायचे आणि ते बटाटे उकडल्यानंतर त्याची साल काढून टाकायची आणि जो आपला भिजलेला साबुदाणा असतो त्या साबुदाण्यामध्ये ते बटाटे कुस्करून घ्यायचे। त्याच्यातच चवीनुसार मीठ टाकायचे, लाल चटणी, थोडंसं जिरं आणि या शेंगदाण्यापासून बनवलेलं कूट थोडंसं 2 चमचे टाकायचे आणि हे सर्व मिश्रण या पद्धतीने काढून घ्यायचे। असा गोळा त्या ठिकाणी तयार होईल। त्यानंतर एका कढईमध्ये तळण्यासाठी तेल ठेवायचे आणि तेलामध्ये या पद्धतीने थोडंसं पाणी लावून अशा पद्धतीने तो वडा तयार करायचा आहे। आणि असे एक वडे आपण तेलात टाकायचे। कमी गॅसवर, मंद गॅसवर ते तळायचे असतात। फुल गॅसवर तळले की त्यांना कलर व्यवस्थित येणार नाही आणि ते व्यवस्थित तळले जात नाही। आता कमी गॅसवर हे तळले जात आहे। एक भाग त्याचा तळला गेला की आपण त्याला उलटा करायचं, परतून द्यायचे ते।